नमस्कार, गोवा मराठी चित्रपट महोत्सवामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। मित्रहो, असं म्हणतात की गोवा ही पुण्यभूमी परशुरामाच्या धनुष्यबाणाने निर्माण झालेली आहे। तर या गोमंत भूमीमध्ये अनेक कलाकार जन्माला आलेले आहेत आणि आज आमचं एवढं भाग्य आहे की गोवा मराठी चित्रपट महोत्सव आज 10व्या वर्षात पदार्पण करत आहेत। तर ह्या कार्यक्रमामध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत। गोवा मराठी चित्रपट महोत्सव इकडे 3 दिवस चालणार आहे आणि इकडे उद्घाटन सोहळा फार आनंदात पार पडलेला आहे। तेव्हा मित्रहो, या उद्घाटन सोहळ्याची काही क्षणचित्र आपण इकडे बघूया। नमस्कार, 10वा फेस्टिवल आणि मी गेली 10 वर्ष येतोय। तुम्ही मला बघताय तर 10 वर्षांचा एक सुंदर अनुभव माझ्याशी एक आनंदाचा क्षण आहे। माझे सगळे मित्र स्टेजवर आहेत। 10 वर्षात आपण सगळ्यांनीच या फेस्टिवलची प्रोग्रेस बघितलेली आहे। मागच्या वर्षी याच डायसवर इथनच मी म्हणालो होतो की पुढच्या वर्षी हा चित्रपट आंतरराष्ट्रीय स्तरावर जाईल आणि युरोपमध्ये याचं हा फेस्टिवल होईल आणि तसं झालं। यावर्षी स्वीडनला हा फेस्टिवल झाला, त्याचा मी साक्षीदार होतो आणि मी आशा करतो की हा जो पायंडा पडलाय हा चालू राहील आणि हा फेस्टिवल अशाच पद्धतीने जास्तीत जास्त मोठा होत राहील, जास्तीत जास्त लोकांना सामावून घेईल आणि हुरूप देईल। गोव्यात या फेस्टिवलला येणं ही आमच्यासाठी पर्वणी असते। सगळेच माझ्याशी सहमत होते की आम्ही या दिवसाची वाट पाहत असतो। गोवेकरांना आमचा नमस्कार। मी गजेंद्र इतकी 10 वर्ष नाही झाले, पण 6 वर्ष नक्की झाले। गोव्यामध्ये येऊन दरवेळेलाच खूप आनंद होतो आणि या चित्रपट महोत्सवाला गोवेकर प्रेक्षकांचं जे आम्हाला प्रेम मिळतं त्याचा खूप खूप मनापासून आनंद होतो। चित्रपट महाराष्ट्रात पुण्या मुंबईत चालतो, पण गोव्याच्या प्रेक्षकांना तो बघायला मिळत नाही अशी एक खंत जी असायची ती खंत या महोत्सवाने किंवा फेस्टिवलने दूर केलेली आहे। याचा मला मनापासून आनंद होतो आणि आम्हा सगळ्यांच्या वतीने मी तो व्यक्त करतो। चित्रपट महोत्सव बघायला कधी सुरुवात केली तर मी पुण्यात शिकत होते आणि परेश मोकाशी जो इथे आहे त्यांनी पुण्यातल्या त्याच्या मित्रमैत्रिणींसाठी म्हणा किंवा थिएटरवाल्यांसाठी म्हणा काही भारतीय नसलेले सिनेमे दाखवायचं ठरवलं होतं आणि फिल्म आर्काइव्ह जुनं पुण्यातलं त्या फिल्म आर्काइव्हच्या एका छोट्याशा हॉलमध्ये त्यांनी त्याची स्क्रीनिंग्स ठेवली होती आणि तिथे मी पहिल्यांदा बायसिकल थीफ नावाचा सिनेमा पाहिला होता आणि मला असं वाटलं की हे वेगळं विश्व आहे, असा सिनेमा मी पाहिला नव्हता। तर मला नेहमी असं वाटतं की फिल्म फेस्टिवलमध्ये आपण फिल्म्स जेव्हा बघतो तेव्हा फक्त कलाकारांना बघण्याचा आणि नवीन फिल्म बघण्याचा आनंद एकतर असतोच, पण त्याचबरोबरीनं आपल्या कोणाला जर फिल्म मेकिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर त्या इंटरेस्टला सुद्धा खतपाणी घालत असतं हे फेस्टिवल। त्यामुळे गोव्यात संजय शेटे आणि त्यांची अख्खी टीम आणि तुम्ही सगळे सर्व रसिक इतक्या उत्साहानं गेली 10 वर्ष सिनेमे पाहताय आणि आंतरराष्ट्रीय सिनेमांना सुद्धा आता गोव्यानं तो थांबा दिलेला आहे की इथलेच होऊ दे फेस्टिवल। बहुत बहुत धन्यवाद मुझे यहाँ बुलाने के लिए और बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर रखमाबाई की स्क्रीनिंग यहाँ सिलेक्शन के लिए। मैं सिर्फ इतना कहना चाहता हूँ कि मराठी फिल्म इंडस्ट्री ने जो मुझे दिया वो शायद 10 साल की हिंदी फिल्म इंडस्ट्री ने मुझे नहीं दिया। मी सिंधुताई सपकाळ मेरे लिए एक बहुत ही महत्वपूर्ण कदम था आगे फिल्म मेकिंग में।
यंदाचा कृतज्ञता पुरस्कार सचिन पिळगावकर यांना मिळालेला आहे. सचिनजी पिळगावकर हे मराठी फिल्मसृष्टीतले एक दिग्गज आणि अनुभवी कलाकार आहेत. तर बघूयात त्यांची प्रतिक्रिया या महोत्सवाबद्दल काय आहे ती. गेले 10 वर्ष सक्सेसफुली विजन ग्राफिक्स ते होस्ट करतोय सर. ह्या वर्षी कृतज्ञता पुरस्कार तुम्हाला भेटतोय, त्याच्याबद्दल मला तुमचं रिॲक्शन पाहिजे होतं. कृतज्ञता मला राहायला पाहिजे. आय शुड बी ग्रेटफुल की एवढा मोठा मराठी चित्रपटचा म्हणजे एवढा मोठा महोत्सव होतो. आणि पहिली गोष्ट म्हणजे मला अभिनंदन केलं पाहिजे 10 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल. आणि त्यांनी माझी दखल घेतली, त्यांच्या डोक्यात माझं नाव आलं की हा पुरस्कार मला द्यावा त्यांनी. हा माझ्याकरता खूप मोठा बहुमान आहे असं मला वाटतं. अँड आय एम व्हेरी ग्रेटफुल टू दॅम दॅट दे थॉट ऑफ मी. आणि मला खूप आनंद होणार आहे हा पुरस्कार स्वीकारताना, कारण गोव्याची जी मंडळी आहेत ती फार रसिक आहे. म्हणजे मी लहानपणापासून गोव्यात तर येतच होतो, पण लहानपणापासून मी गोव्यात परफॉर्मसुद्धा केलेला आहे. नाटकातून मी जेव्हा अपराध मीचं केला या नाटकाचे प्रयोग व्हायचे तेव्हा मी त्यात काम करायचो. आणि मग त्यानंतर शिकार नावाच्या एका नाटकाच्या दौऱ्याकरता मी गोव्याला आलो होतो. वय जवळजवळ मला असं वाटतं 14-15 वर्षाचा होतो मी. तेव्हासुद्धा रसिक प्रेक्षकांनी ज्या प्रकारे ते उचललं, नाही आवडलं तर तोंडावर सांगतात, आवडलं तर डोक्यावर घेतात. ही जी एक वृत्ती आहे ना, ती खऱ्या प्रेक्षकाची वृत्ती आहे असं मला वाटतं. आणि अशा सगळ्या लोकांकडनं त्यांच्या वतीनं मला अवॉर्ड मिळणं ती फार मोठी गोष्ट आहे. या महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला अनेक मराठी तारकांनी आपली उपस्थिती इथे लावली. तर बघूया या 10व्या वर्षीच्या महोत्सवाबद्दल त्यांचं म्हणणं काय आहे. काय असतं की गोमंतक यांनी नेहमीच सिनेमावर प्रेम केलेलं आहे, पण आज त्यांना सगळ्या सिने कलाकार इथे त्यांच्याशी देवाणघेवाण विचारांची करायला मिळते आहे. आणि चांगले चांगले चित्रपट इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल इथे होतो आहे. त्यामुळे फिल्म कल्चर त्यांना अगदी जवळून आता बघता येतो आहे. ही फार चांगली आनंदाची गोष्ट आहे. आणि गोवेकरसुद्धा एक फिल्म मेकर म्हणून पुढे येत आहेत. त्याच्यातले चांगले कलाकार, दिग्दर्शक, नर्तक, गायक तर गायनाच्या क्षेत्रात तर अग्रस्थानी होतं नेहमीच गोवा, पण आता फिल्मच्या बाबतीत सुद्धा ते अग्रस्थानी हळूहळू पुढे येतं आहे, याचा मला आनंद आहे. हे खरं आहे की आत्तापर्यंत बऱ्याच फिल्म्सना आम्हाला नॅशनल अवॉर्ड्स मिळाली आहेत. यावर्षी थोडा जास्त मोठा आनंद आहे, कारण कासव या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचं सुवर्णपदक मिळालं, जे आम्हाला प्रथमच मिळालं आहे. आणि मराठीसाठी त्यामुळे एक मराठी चित्रपटसृष्टीच्या वतीने एक अभिमानाची गोष्ट वाटते की आपल्या मराठी चित्रपटाला सुवर्णपदक मिळालं. तर तो आता जगभरातल्या खरं वेगवेगळ्या फेस्टिवल्समध्ये चित्रपट दाखवून आम्ही आज इथे आलो आहे. आणि मला खूप आनंद वाटतो आहे, कारण हा गोवा मराठी फिल्म फेस्टिवल जो आहे तर तिथे एक वेगळाच प्रेक्षक वर्ग येतो. आणि इथला गोव्यातला तर प्रेक्षक वर्ग येतोच, पण शिवाय संपूर्ण एक मराठी चित्रपटसृष्टी इथे येते. त्यामुळे एकमेकांमध्ये जे आदानप्रदान होतं ते खूप छान असतं. त्यामुळे त्या सगळ्यांना ही आता फिल्म दाखवायची उत्सुकता आहे मला. या वर्षीचं 10वं वर्ष आहे आणि विजन ग्राफिक्स सातत्याने चित्रपट महोत्सव इकडे करून आले, तर त्यांना काय सांगणार? मला खूप छान वाटतं आहे, कारण कसं आहे आता इफीच्या निमित्ताने सुद्धा आम्ही नेहमी येतो गोव्यामध्ये, पण इफी हा संपूर्ण आपल्या देशभराचा महोत्सव असतो. पण इथे फक्त मराठी चित्रपट जेव्हा एकत्र येतात तेव्हा प्रेक्षकांनाही ती एक एकत्रित मेजवानी असते की मराठीमध्ये फक्त मराठीमध्ये सुद्धा केवढं सकस तयार होतं आहे म्हणून. आणि नवं जे तयार होणार आहे ते आम्हाला एकमेकांनाही बघायला मिळतं. कारण अनेकदा कसं होतं ना, सगळे आम्ही काम करण्यामध्ये अडकलेलो असतो, तर एकमेकांचे चित्रपटच अनेकदा बघायला मिळत नाहीत. तर ते इथे बघण्याची उत्सुकता असते आणि खरोखर एकमेकांबरोबर खूप छान मजेत वेळ पण घालवायचा असतो. नाही, मुळात मला असं वाटतं की लाईफमधली आयरनी जी असते आपल्या, म्हणजे आपल्याला वाटतं एखादी गोष्ट आपल्यासाठी चांगली असेल, पण नंतर त्यातली एखादी वाईट गोष्ट पण कळते. आणि वी आर इन अ डायलेमा की नक्की म्हणजे चांगली कुठली म्हणायची आणि वाईट कुठली म्हणायची. त्यामुळे या आयरनीबद्दल मी ऑब्सेस्ड होतो सुरुवातीपासून. आणि किंबहुना आता जो काही काळ चालला आहे त्याच्यामध्ये हिअरिंग एडचं एक कमर्शियलायझेशन प्रचंड आपल्याला दिसतं. कमर्शियल ॲडव्हर्टाइजमेंट्स म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी म्हणा. त्यामुळे या सगळ्या गोष्टी इतक्या आता वाढल्या आहेत की खरोखर मग एका पॉईंटला असं वाटायला लागतं की याची नक्की गरज कितपत आहे. किंवा एखादं असं जर कॅरेक्टर आबांसारखं असेल की ज्यांना ते आधी चांगलं वाटतं आणि मग त्यातले काही विस्पर्स ऐकू येतात,
तर ही आयरनी लोकांपर्यंत किंवा प्रेक्षकांपर्यंत पोचवून एक आणि मेन मुद्दा असा होता या इन्स्पिरेशन ह्याच्यातलं की ही स्टोरी म्हणजे कुठेही आपण बाहेर बसलेल्या एका माणसाला पण कनेक्ट होईल. इट डझंट हॅव टू बी अ मराठी क्राऊड, युनिव्हर्सल. त्यामुळे कुठेतरी प्रेक्षकांना ते टच करण्यासाठी आम्हाला हा विषय चांगला वाटला. सो 10वं वर्ष आहे यावर्षी गोवा चित्रपट महोत्सवाचं, त्याच्या बाबतीत तुमची प्रतिक्रिया? काय सुंदर, म्हणजे एक गोमंतकीय कलाकार म्हणा किंवा एक हे म्हणून मला अभिमान वाटतो याचा की गोव्यात ही सगळी मंडळी, मुंबईहून मोठे मोठे कलाकार, मोठे मोठे दिग्दर्शक हे सगळे इथे मुंबईहून इकडे येतात मुद्दाम, आणि त्यांना ते म्हणजे अक्षरशः ते उत्सुक असतात की कधी गोवा फिल्म फेस्टिवल, मराठी फिल्म फेस्टिवल असेल. त्यामुळे ही गोष्ट डायजेस्ट करण्यासाठी मजा असते. इफ्फी तर आहेच आपलं, पण मराठी क्राऊडसाठी एक मी बघितलं आणि दूरदूरून प्रेक्षक येतात. माझे 2-4 मित्र आत्ता बेळगावहून इकडे आलेत. त्यामुळे याची जाणीव आहे की एवढा स्केलवरती ते चांगलं होतं आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि अशामुळे खरंच चांगलं आहे, म्हणजे गोव्याचं भवितव्य आणि प्रेक्षकांना जो मिळणारा आस्वाद आहे हा फार चांगला आहे यावर. फॅन्टस्टिक, एकदम मस्त. कारण की मराठी फेस्टिवल्स बऱ्याच ठिकाणी होतात आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि महाराष्ट्राबाहेरसुद्धा, पण गोव्याचं एक विशेष आकर्षण आहे आणि माझ्यासाठी अत्यंत जवळचं आहे. माझ्या खूप चांगल्या चांगल्या नॅशनल अवॉर्ड विनिंग फिल्म्स इथं स्क्रीनिंग झालेलं आहे. मध्ये जोगवा असेल, ध असेल, त्यामुळे त्याच्याशी एक वेगळं इमोशनल नातं आहे. आणि नुसत्या फेस्टिवलपेक्षा सुद्धा ज्या पद्धतीने गोवेकर मंडळी ते ऑर्गनाईज करतात ना, ते प्रेम पुन्हा पुन्हा घेण्यासाठी या फेस्टिवलला यावं असं मात्र मनापासून वाटतं. कारण की ते जे एक अगत्य असतं, म्हणजे एक कुठेही बाकी टिपिकल फेस्टिवलसारखं एक वातावरण न राहता खऱ्या अर्थाने एका सांस्कृतिक कार्यक्रमाचा एक आनंद लुटावा म्हणून ज्या पद्धतीत एक सगळी मंडळी ऑर्गनाईज करतात ना, त्यांनी खऱ्या अर्थाने मन तृप्त होतं. म्हणजे खरं तर आज माझी बँकशोर नावाची एक हिंदी फिल्म आहे, त्याचा मुंबईत प्रीमियर आहे. तो सोडून मी इकडे आलो कारण मी फिल्म बघून झाली आहे माझी. कारण की ह्या फेस्टिवलच्या बरोबर काहीतरी एक वेगळं नातं जुळलेलं आहे माझं. त्यामुळे माझ्या अत्यंत बिझी स्केड्यूलमध्ये एक दिवस का होईना इकडे येऊन जायचं असं मी ठरवलं. त्यामुळे आज मी काही करून ते जमावलेलं आहे. कारण गोवा फिल्म फेस्टिवलची, मराठी फिल्म फेस्टिवलची काहीतरी एक वेगळीच मजा आहे. बहुत अच्छा लग रहा है. 10 साल हो गए हैं इस बहुत ही खूबसूरत फेस्टिवल को, और विंसेंट वर्ल्ड इसे बहुत अच्छी तरह से ऑर्गेनाइज़ कर रहा है. मराठी सिनेमा मुझे लगता है इतना खूबसूरती से हर जगह पहुंच गया है, चाहे वो नेशनल स्तर हो, चाहे इंटरनेशनल स्तर हो, चाहे ऑस्कर्स तक हमारी बात हो, या फिर 100 करोड़ क्लब की जो हम बात करें. मराठी सिनेमा इज़ एवरीवेयर. तो बहुत सारी शुभकामनाएं देना चाहूँगी इस फेस्टिवल को, और चाहूँगी दर बदर बढ़ता जाए. और अब जो हमें कई बार मुश्किल होती है कि हिंदी फिल्म देखें कि मराठी फिल्म देखें, तो वो चाहूँगी और ऐसा कंपटीशन खूब बनता जाए. What is your message to the youngsters who wants to come in? उनको सिनेमा में आना है. खूब मेहनत करिए. पहले तो ये जानिए कि आप सिनेमा में आना चाहते हैं. सिर्फ ये एक आपकी ख्वाहिश नहीं है, सिर्फ एक शौक़ नहीं है, बल्कि आप में वाकई जज्बा है, टैलेंट है ये करने का. अगर है तो खूब सारा लगन, खूब सारी मेहनत और खूब सारी पेशेंस लेके आइएगा. बिकॉज़ यहाँ पर एकदम से चीज़ें नहीं होती, लेकिन जब होती हैं तो फिर इतनी खूबसूरती से होती हैं. मैम, जैसे फिल्म फेस्टिवल्स होते हैं, इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल गोवा में होता है, बहुत सारे नए जो फिल्म मेकर्स हैं उनको किस तरह से उनका फ़ायदा हो सकता है या फिर किस तरह से वो फ़ायदा कर सकते हैं इस फिल्म फेस्टिवल का, क्योंकि यहाँ पे आज नेशनल अवार्ड विनिंग फिल्म्स भी दिखाने जाने वाली है, तो कैसे फ़ायदा कर सकते हैं? देखिए, पहली बात तो गोवा में आते ही आपका माहौल ऐसा हो जाता है कि आप दुनिया भर की टेंशन्स छोड़कर आते हैं. यहाँ पर एकदम खुशगवार आते हैं, और उसके बाद आपको अच्छी अच्छी फिल्में दिखाई जाती हैं जहाँ पर मिश्रण है. अब आपको बड़े डायरेक्टर्स की फिल्में भी मिलेंगी, आपको नए डायरेक्टर्स की भी फिल्में मिलेंगी. वर्ड ऑफ माउथ बहुत अच्छे से फैलता है. यहाँ सिनेमा का शौक़ रखने वाले लोग देखते हैं इसे. तो मैं आज देखूंगी तो बोलूँगी अरे वो फिल्म ज़रूर देख लेना. उसको शायद अवार्ड मिले बेस्ट फिल्म का इसी फिल्म फेस्टिवल में, और वो उनके लिए शायद एक बहुत अच्छा प्लेटफॉर्म बनता है जो आगे उन फिल्मों को और अच्छा प्लेटफॉर्म देता है और लोग उसके बारे में जानते हैं. सो इट्स अ ग्रेट थिंग. एंड मैम, दिस इज़ द 10th ईयर ऑफ मराठी फिल्म फेस्टिवल. व्हाट्स योर टेक ऑन दिस? जैसा मैंने कहा 10 साल हो गए हैं और खूब सारे और साल, और मुझे लगता है कि अब ये न सिर्फ गोवा में होगा बल्कि और महाराष्ट्र में बहुत सारी जगहों पर होगा और इंटरनेशनली होगा. अच्छा मैम, फिल्म फेस्टिवल जब हम देखते हैं, एक लास्ट क्वेश्चन, उसके बाद में डिजिटलाइजेशन भी अभी क्योंकि मोबाइल पे शॉर्ट फिल्म्स देखते हैं या फिर वेब सीरीज़ देखते हैं, फिल्म और डिजिटलाइजेशन इन दोनों माध्यमों को आप कैसे देखते हैं?
दोनों की बिल्कुल अलग ऑडियंस है। हम लोग शायद फिल्म का जो बड़ा पर्दे का मज़ा है उसे किसी भी चीज़ के साथ खोना नहीं चाहते, लेकिन एक उंगली दूर जब कुछ डिजिटल वर्ल्ड आपके साथ हो उसका एक और अलग मज़ा है। सो मुझे लगता है आप इन दोनों को मिक्स नहीं कर सकते। लेकिन कुछ बहुत सुंदर फिल्में आपकी शायद मिस हो गई हो तो वो उंगली के ऐसा दबाइए और आपको शायद नेटफ्लिक्स पर मिल जाए, अमेज़ॉन पर मिल जाए या कहीं भी मिल जाए। तो दुनिया आसान हो गई है। हाथ में हाथ लेकर चलेंगे तो बहुत अच्छा चलेंगे जी। हा महोत्सव जेव्हा सुरू झाला होता सो समवॉट आय वॉज असोसिएटेड विथ द विन्सन ग्राफिक विन्सन वर्ल्ड होतं। सो त्यावेळेपासून या महोत्सवाशी खूप जवळीक आहे आणि कधी वाटलं नव्हतं की माझा चित्रपट आणि माझा पहिलाच चित्रपट या महोत्सवात मला चान्स पडेल असं वाटलं नव्हतं। बट इट इज रिअली ग्रेट थिंग। आय थँक संजय अँड ज्ञानेश भाई ज्याने आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली टू स्क्रीन माय फिल्म इन दिस फेस्टिवल। आपलं एकमेव फिल्म आहे जे गोव्याकरांनी गोवन ॲक्टर्स आणि गोव्याचेच सगळे प्रोडक्शन टीम फक्त आफ्टर प्रोडक्शन पोस्ट प्रोडक्शन मुंबईत झालेलं आहे, बाकीचं सगळं स्क्रिप्ट रायटिंगचं सगळं गोव्यात झालेलं आहे। कसं वाटतं? खूप बरं वाटतं ॲक्च्युली। म्हणजे आम्ही घरी जरी कोकणी बोलत असलो तरी आमची जी वैचारिक भाषा आहे ती मराठीच आहे, कारण माझं शिक्षण पण 1ली ते 4थीपासून मराठीतच झालं आहे। गोव्यातले सगळे वर्तमानपत्र मुख्य वर्तमानपत्रसुद्धा मराठीतच आहे। सो वी आर व्हेरी क्लोजली असोसिएटेड विथ द मराठी। सो मी जेव्हा पहिल्यांदा चित्रपट करायचं ठरवलं तर त्यावेळी मला एक खूप पूर्वीपासून इच्छा होती की मराठीतूनच काहीतरी करावं। सो इट इज रिटर्न हिअर, इट इज डायरेक्टेड हिअर, शॉट हिअर, सगळे कलाकार मोस्टली, आणि थोडं करेक्शन करतो त्याचं पोस्ट प्रोडक्शनसुद्धा मोस्टली गोव्यातच झालं आहे। हो येस। आणि 2016 आणि 2017 म्हणजे या 2 वर्षातलं हे एकमेव गोवन मराठी फिल्म आहे आणि इट्स रिअली ग्रेट थिंग आम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळाली इथे स्क्रीन करायला। दिशा आम्हाला थिएटरमध्ये कधी बघायला मिळणार काही प्लॅन? ॲक्च्युली दिशा जेव्हा आम्ही डिझाईन करत होतो तेव्हा आमचं फर्स्ट हे होतं की तो फेस्टिवलसाठी म्हणून आम्ही फिल्म प्रोड्यूस केला होता। सेकंड थिंग वॉज आम्हाला डिजिटल लेवलवर काहीतरी प्रयोग करायचे होते। म्हणजे आता डिस्ट्रीब्युशनच्या पद्धती बदलल्या आहेत। आता पूर्वीसारखं फक्त सिनेमा थिएटरमधूनच फिल्म रिलीज नाही होत, तर तो डिजिटली रिलीज होतो, कारण इट इज हॅव्हिंग अ वर्ल्ड वाईड एक त्याला अप्रोच आहे, ऑडियन्स आहे। सो आम्ही हा चित्रपट डिजिटली रिलीज करतो आहे आणि व्हेरी सून इट विल बी कमिंग ऑन iTunes अँड नेटफ्लिक्स दॅट काइंड ऑफ प्लॅटफॉर्म, म्हणजे ऑनलाईन बघायला मिळेल। आणि त्या व्यतिरिक्त सॅटेलाईट आणि ह्याच्यावर पण आम्ही रिलीज करतो आहे। प्लस माझी पर्सनल अशी एक इच्छा आहे की गोव्यातल्या वेगवेगळ्या गावात जाऊन वेगवेगळ्या भागात जाऊन हा चित्रपट दाखवावा, की आम्ही गोव्यातील माणसं जर चित्रपट करायचं ठरवलं तर आम्ही काय करू शकतो, हे इंटेन्शन आणि त्याचा फीडबॅक घेण्यासाठी म्हणून मला गोव्यात ह्याचे पर्सनल लेवलवर शोज करायची खूप इच्छा आहे। अभिनय करताना काय करावं लागतं हे माहिती असल्यामुळे आपण ज्यांना अभिनय करायला सांगतो आहे ते आत्ता किती टेन्स आहेत, त्यांची किती भंबेरी उडालेली आहे, त्यांना काहीच कसं कळत नाही आहे याची थोडीफार कल्पना मला असते। आणि म्हणून मग त्यांच्या कलाकारांनी थोडंसं हास्यविनोद करत त्यांची भीड चेपली की मग आम्ही दृश्याला सुरुवात करतो। यंदाचं 10वं वर्ष आहे मराठी चित्रपट महोत्सवाचा गोव्यात, काय सांगाल? काय नाही, 90 राहिलेत अजून 100 पूर्ण व्हायला आणि मग त्याच्यानंतर पुढची 100 आपण साजरी करणार आहोत। तेव्हा हे चांगला उपक्रम आहे। पहिल्यांदी पुण्या मुंबईच्या लोकांना वाटलं नव्हतं की हा फेस्टिवल इतका कन्सिस्टंटली चालू राहील, पण सुदैवाने तो राहिला। तुमच्या सगळ्या आयोजकांना आणि कार्यकर्त्यांना आमचे मनापासून धन्यवाद। यंदाच येते या फेस्टिवलला आणि येस, आणि त्याचबरोबर अर्थातच आमचा चित्रपट चिवची चौका हा इथेचे 2 शोज आहेत उद्या आणि परवामध्ये, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे। आणि ऑलरेडी गोव्यात आल्यापासूनच भरपूर प्रेक्षकांनी चित्रपट ऑलरेडी पाहिला आहे आणि काही लोक पुन्हा पाहायला येणार आहेत, काही लोक नव्याने पाहणार आहेत, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याची उत्सुकता आहे। मला खूप आनंद होतो। आज 10 वर्ष गोवा फिल्म फेस्टिवलने कंप्लीट केली। माझ्या दोन्ही फिल्म्स इथे दाखवल्या गेल्या होत्या, मी दिग्दर्शित केलेल्या, आणि इतक्या भव्य प्रमाणात आता हा महोत्सव व्हायला लागलेला आहे। याचं अधिकाधिक विस्तार होणार आहे याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही। यावर्षी गोवा फिल्म फेस्टिवल आणि स्वीडन फिल्म असोसिएशन यांनी स्वीडनला सुद्धा एक इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल केला। माझी खात्री आहे की येणाऱ्या वर्षामध्ये प्रचंड मोठं रूप हा फेस्टिवल धारण करेल। गोव्याच्या प्रेक्षकांना भेटायला आम्ही नेहमीच उत्सुक असतो, पण वितरण यंत्रणा अपुरी पडते असं मला नेहमीच वाटतं। सो या फेस्टिवलच्या निमित्ताने गोव्यात मराठी चित्रपट दाखवण्याची वितरण यंत्रणासुद्धा सुधारेल अशी मी आशा करते।
बेसिकली माझ्या ह्या नदी वाहतेचं अर्ध शूटिंग गोव्यात झालं आहे. यातले अनेक कलाकार म्हणजे जवळजवळ मुख्य कलाकारांपैकी 5 ते 6 कलाकार गोव्यातले आहेत. आणि बाकी ह्या फिल्मच्या संदर्भातल्या रिसर्चमध्ये सुद्धा गोव्याचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, अगदी राजेंद्र केरकरांपासून सर्वांचं. त्यामुळे गोवा फेस्टिवलमध्ये शो होतो आहे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एक जुनी आठवण म्हणजे जेव्हा गोव्यामध्ये इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल सुरू झालं त्यावर्षी श्वास तेव्हाची ओपनिंग का क्लोजिंग फिल्म होती आणि ते पहिलं वर्ष होतं. आणि त्यानंतर आज माझ्या पुढच्या सिनेमाचा शो इथे रविवारी आहे, त्यामुळे खूप आनंदाची गोष्ट आहे. सर तुम्ही म्हटलं की 5 ते 6 आर्टिस्ट गोव्याचे आहेत, तुमचं कास्टिंग पण तुम्ही तसं बघून केलेलं, त्यांना ट्रेनिंग होती, त्यांचं वर्कशॉप होतं, भरपूर काळ गेलं या फिल्मला. तर तुम्ही जे टॉपिक सिलेक्ट केले त्याच्यावरून हे सगळं ट्रेनिंग वगैरे होतं की तुम्हाला पाहिजे होतं की नाही या ॲक्टरने असं करायला पाहिजे होतं? हां, बेसिकली हे टॉपिक म्हणजे जो विषय होता त्या संदर्भाने पण होतंच. आणि त्या संदर्भाने मग जे काही परफॉर्म करावं लागणार होतं की त्यासाठी म्हणून ते सगळे ट्रेनिंग प्रोग्राम्स होते. बरोबर. सर तुम्ही वाळपईसारखेल्या इंटेरियर भागात शूटिंग पण केली आहे, तिकडे ते स्टे पण केलं, रात्री शूटिंग सकाळी शूटिंग टाईमसारखं तुम्ही मॅनेज केलेलं. इंटेरियरमध्ये जास्त शूट नाही होत, गोव्याचे जे बीच लाईन आहे तीच शूट होते. का वाटलं तुम्हाला? कारण स्टोरीचं एक डिमांड होतंच त्याच्यावरून. हो, कारण बेसिकली फिल्मच नदीवरती होती आणि छोट्या नदीवरती होती. ती काही गंगा कावेरी असं नाही, तर आपल्या गावातून जी छोटी नदी वाहते ती आज वाचवणं गरजेचं आहे, त्यावरती ती होती. आणि बेसिकली तो जो सगळा परिसर आहे वाळपई आणि तिथून जो कृष्णापूरकडे जाणारा रस्ता आणि ते जे सगळं आहे ते खूपच सुंदर आहे बेसिकली. आणि जिथे ओरिजिनली नदी तुम्हाला बघायला मिळते. आज शहरांमध्ये आपण पाहतो की चांगली नदी माणसांना बघायची सवयच नाही आहे मुळात. मी 10 वर्षांचा साक्षी आहे, म्हणजे अगदी पहिल्या वर्षापासून ते आत्तापर्यंत. आणि 10 वर्षात माझे 6 चित्रपट इथे प्रदर्शित झाले, दाखवले गेले. पैकी 5 चित्रपटांचं माझं प्रीमियर इथे झालेलं आहे. त्यामुळे हे उद्या 6. त्यामुळे गोवा मराठी फिल्म फेस्टिवल हे माझ्यासाठी अक्षरशः पंढरीला गेल्यासारखं आहे. आणि मराठी संस्कृतीचा, मराठी चित्रपटांचा जो त्याला काय म्हणतात महत्त्वाचा टप्पा किंवा ती संस्कृती जपण्याचं जे काम गोवा मराठी फिल्म फेस्टिवल करतं ते महाराष्ट्रानेही करावं असं मला खूप वाटतं. मला जर बोलायला वेळ मिळाला तर मी पण हे सांगणार आहे तिकडे. सो आय एम सो हॅपी टू बी हिअर ऑन द 10th year अँड आय विल कीप कमिंग. सिक्रेट मला असं वाटतं की दर 2-3 महिन्यांनी गोव्याला येणं, त्यामुळे रिफ्रेश व्हायला होतं ऑलवेज इथल्या माणसांमुळे. आणि आत्ता दुनियादारी जेव्हा इथे आमची झाली होती त्यानंतर परत या फेस्टिवलमध्ये आत्ता मी आलो आहे. यावर्षी माझी कुठली फिल्म नाही पण बाकीच्या फिल्म बघण्यासाठी मी आलो आहे. आणि मी संजय शेट्टी यांचे खूप आभार मानतो यासाठी की त्यांनी आजपर्यंत गेली 10 वर्ष हे सगळं चालू आहे आणि हे 10वं वर्ष आहे. त्यांना, त्यांच्या टीमला, सगळ्यांना माझ्यातर्फे खूप शुभेच्छा. तुम्हाला देखील खूप शुभेच्छा. आणि छान होऊ दे, असा फेस्टिवल दरवर्षी होत राहू दे. आणि मला असं वाटतं की हा फक्त गोव्याचा नाही होतं, अख्ख्या जगातला चांगल्यातला चांगला फेस्टिवल आहे असं मला वाटतं. ॲक्च्युली हा चित्रपट महोत्सव माझ्या अगदी क्लोज टू हार्ट आहे. कारण मला वाटतं पहिल्या वर्षापासून मी 10व्यांदा इथे येतो आणि नटरंगपासून ही जर्नी सुरू झाली होती माझी. आणि मला इथे म्हणजे इतकं होमली वाटतं. मी संजय शेट्टीला नेहमी सांगतो की ह्या फेस्टिवलची मी जेन्युनली अखंड वर्षभर वाट पाहत असतो. कारण इथलं ॲटमॉस्फिअर, ते 3 दिवस सिनेमांचे चॉईस आणि आजूबाजूचं सगळं वातावरण आणि इथल्या लोकांची हॉस्पिटॅलिटी म्हणजे इतक्या म्हणजे असं वाटतं मी माझ्या गावी आलो आहे. मी माझ्या नेटिव्ह प्लेसला आलो आहे जिथे सगळीच माझीच माणसं आहेत, माझे सगळे नातेवाईक आहेत आणि इतक्या चांगल्या पद्धतीने ते आम्हाला इथे रिसीव्ह करतात. आणि सिनेमांचा जो लाईनअप आहे सकाळी जो सुरू होतो 9 पासून तो रात्री 10-11 पर्यंत इतका सुंदर लाईनअप. 2-3 दिवसात इतक्या उत्तम ठिकाणी, इतके उत्तम सिनेमा. मला वाटतं गोव्याचं फूड आतापर्यंत खूप फेमस होतं, पण मला वाटतं ही जी चित्रपटांची मेजवानी आहे ती मेजवानी मला वाटतं अशी 10 वर्षात खूप जास्त लोकांच्या आवडीची होत चालली आहे. आणि अजून येणारी बरीच वर्ष मला वाटतं ही उत्तरोत्तर मोठी होणार आहे. गोवा मराठी चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन सोहळा इकडे सुंदर प्रकारे पार पडलेला आहे. तसंच मराठी चित्रपट भूमीतल्या अनेक सिनेतारकांना आपण भेटलेलो आहोत. तर उद्याच्या घडामोडी आपण उद्याच जाणून घेऊया. त्याकरिता तुम्ही बघा सिंधुदुर्ग लाईव्ह आणि प्रुडंट मीडिया. धन्यवाद.